सोशल मिडिया ही म्हाका दिसता सगळ्यात पावरफुल मिडियम आहा आनी जेन्ना आमी सोशल मिडिया म्हणटात तेन्ना आमकां जायत्यो अपडेट्स ताचेर गावता. सध्या आमी गोवा मराठी फिल्म फेस्टिवल जे चालू आसा गोंयांत थंयसर आसा आणि मी सोशल मीडियाबद्दल का बोललो कारण सध्याच्या काळात जेव्हा आम्ही सोशल मीडियावरती कुठलाही ॲप जेव्हा ओपन करतो तेव्हा एक आम्हाला जो डान्स स्टेप जो मला वाटतं की पूर्ण भारतात त्याचा एक नॅशनल डान्स स्टेप म्हणू शकतो आम्ही आणि चंद्रमुखी ह्या फिल्ममधला चंद्रा ह्या गाण्याचं आणि आमच्याबरोबर क्रिएटर आहे ऑफ दॅट डान्स स्टेप म्हणू शकतो आणि मला वाटतं अमृता मॅम तुम्ही पूर्ण भारतात एक नवीन ट्रेंड सेट केला ह्या डान्सचा. कसं वाटतंय जेव्हा एवढं सक्सेस बघायला मिळतंय ह्या डान्स स्टेप किंवा ह्या फिल्मबद्दल? हे बघा, महाराष्ट्रात या डान्स स्टेपला किंवा चंद्राला भरभरून प्रतिसाद मिळाला. आता गोव्यात कसा मिळतोय हे आज मला अनुभवायचं आहे आणि तुम्ही पाहता की फिल्म ऑलरेडी सुरू झाली पण मी खूप आधीच आली आहे कारण मला जी धाकधूक होत होती हॉटेलवरती राहून की गोव्यातल्या लोकांना कसं वाटणार आहे बिकॉज बॉस जी गोवन फिश करी आणि जे काही गोवन मासे जगभर प्रसिद्ध आहेत तिथल्या गोव्यातल्या लोकांना चंद्रमुखी आवडायला पाहिजे असं मला वाटतं. चंद्रमुखीबद्दल विचारणार पण गोव्याचा विषय निघाला. सो तुम्हाला गोवा कामासाठी आवडतं की हॉलिडेसाठी? काय अजिबात कामासाठी आवडत नाही. रादर आज गोवा फिल्म फेस्टिवलला मी इथे आली आहे पण मला संजय सरांनी ओढत आणलंय आणि त्यांचं असं झालंय उगाच मी गोवा फिल्म फेस्टिवल ठेवलंय. सगळे कलाकार बाहेर जाऊन मज्जा करतात बट गोवा इज लाईक दॅट यू नो. गोवा इज समथिंग दॅट यू कॉल अ सेकंड होम. गोवा इज समथिंग दॅट यू कॉल यू नो अ रिलॅक्सिंग प्लेस वेर यू वॉन्ट टू जस्ट कम अँड फॉरगेट एव्हरीथिंग अँड एव्हरीबडी अँड जस्ट इंडल्ज इन युअर सेल्फ. सो आय थिंक गोव्याला तो एक ब्लेसिंग आहे आय फील. अँड म्हणजे मी काल खूप उशिरा आले रात्री आणि सकाळपासून आय एम जस्ट इंडल्जिंग एक काय ते सुसेगाड म्हणतात ना सो तसं आहे गोव्याचं. बट अगेन द नर्वसनेस ऑफ माय फिल्म अँड द एक्साइटमेंट ऑफ द ऑडियन्सेस रिॲक्शन हॅज गॉट मी हिअर टुडे. मला एक सांगा, चंद्रमुखी फिल्मचं जे चंद्रा गाणं आहे आज पूर्ण सोशल मीडिया प्रत्येक जेव्हा ओपन करतो तेव्हा हे गाण्याचं जे सिग्नेचर स्टेप आहे ते आम्हाला बघायला मिळतं. माहीत म्हणजे जेव्हा हे शूट होत होतं तेव्हा काही वाटत नाही. मला असं वाटतं जेव्हा कुठलाही चित्रपट शूट होत असतो तेव्हा कुठलेही मेकर्स ह्याचं हे हिट होईल याचं ते हिट होईल असं काही डोक्यात ठेवून नसतात. आपण प्रत्येक कलाकार मग डिरेक्टर असो टेक्निशियन असो कोणीही असो खूप प्युरिटीने आणि खूप एक कॉन्शियन्स क्लिअर ठेवून यु नो ती फिल्म किंवा तो चित्रपट बनवतात आणि तसंच आमचं काहीतरी झालं. चंद्रा हे खूप हिट होईल असं काहीही वाटलं नव्हतं. अर्थात वी वर hoping because you want that you know your product should reach the maximum people ever but we were just hoping आणि महाराष्ट्राने आणि आता गोव्याने ते धरून घेतलंय. पण मला एक असं आमच्या गोव्याकडच्या लोकांची मी बोलताना वाटलेलं की हा अमृता इज नाव अ नॅशनल क्रश. अरे बापरे इज इट वाव आय एम लाइकिंग इट देन. आणि गोव्याचे लोक एक सुजाण नागरिक म्हणजे सुजाण प्रेक्षकही आहेत कारण समजा चांगलं आहे तर चांगलं म्हणून तोंडावरती पण सांगतात वाईट झालं तर वाईट पण सांगतात. आजच्या फिल्मला तुम्ही थांबलायत. स्पष्ट वक्ता आहेत गोव्याची लोक. जितकं प्रेम असतं तितकं ते प्रेमही देतात आणि जितकं नाही आवडलं यार असंही बोलणारी लोक आहेत. पण तेच तर आहे आज एक कलाकार म्हणून प्रेक्षकांची हीच खरी दाद असते कारण मग समजा एखादी नेगेटिव्ह कमेंट आली तर त्यातनं आम्ही शिकतोच आणि त्याच्यावर आम्ही काम करतो. जेव्हा एखादी गोष्ट त्यांना आवडते तेव्हा ती आम्ही अजून करतो. लाईक माझं नृत्य हे प्रेक्षकांना खूप आवडतं आणि ते तुम्हाला चंद्रमुखीमध्ये भरभरून बघायला मिळेल. मला वाटतं तुम्ही गोव्यात आज फिल्मच्या संदर्भात आलेत पण हा मी विचार करतो की कधीतरी तुम्ही हॉलिडेसाठी येणार आता परत. मी तुम्हाला सांगू का आय थिंक एक पिरियड असा होता जिकडे मी गोव्यामध्ये 2-2, 3-3 महिने राहिलेली आहे कारण माझा भाऊ इकडचा आहे आणि म्हणजे माझा भाऊ इकडे ट्रान्सफर झाला होता आणि मी खूप चिल मारलाय आणि मला असं वाटत नाही एक बीच आहे म्हणजे ओझरान बीच पासनं ते अगदी म्हणजे सगळं हो सगळ्या बीचेसवर गेली आहे आणि इथली जी ते आपण म्हणतो ना टिपिकल काय आपली गोवन फिश करी आहे ती तर म्हणजे एक स्टेपल डाएट झाली होती. सो मी खूप राहून गेली आहे गोव्यात. गोवेकर म्हणायला हरकत नाही. हो अगदी गोवेकर म्हणायला अजिबातच हरकत नाही आहे. थँक्यू व्हेरी मच फॉर टाइम. थँक्यू. 13th गोवा मराठी फिल्म फेस्टिवल गोव्यात सध्या चालू आहे आणि
एकापेक्षा एक तुम्हाला अशा प्रकारचे मूवीज बघायला मिळणार. मला वाटतं हे मूवीज बघणं सुद्धा आणि खास करून फिल्म फेस्टिवलला बघायला मिळतात. एक ट्रीट आहे स्वतःसाठी आणि जे फिल्म क्रिटिक्स म्हणा किंवा फिल्म लवर्स म्हणा त्यांच्यासाठी तर एक वेगळ्या प्रकारचं हे मेजवानी म्हणायला हरकत नाही आहे. आमच्याबरोबर असे एक ॲक्टर आहे, मला वाटतं जे कोणी ह्या फिल्म फेस्टिवलला आले आहेत प्रत्येकाने ज्यांनी हे जून मूवी बघितलं आहे त्यांनी बाहेर येऊन नक्की त्यांची ॲक्टिंगसाठी त्यांना दाद दिले. सिद्धार्थ सर आमच्याबरोबर. सिद्धार्थ, वेलकम इन गोवा. थँक्यू. सो गोव्यामध्ये मी फिल्मवरती येणार आहे. गोव्यामध्ये येऊन कसं वाटतंय? अरे नेहमी सारखं गोवामध्ये आपल्याला छान वाटता येईल म्हणून आपण गोव्याला येतो. तर असं मी आधी मी जेव्हा ऍक्टिंग सुरू केली होती तेव्हा मी खूप यायचो गोव्याला मजा मारायला. तेव्हा कोणी काही ओळखत नव्हतं, काही नाही. मग मी हॅपी जर्नी नावाचा सिनेमा इथे शूट केला. मग मला असं लक्षात आलं की गोव्यात काम करणं किती अवघड असतं, कारण काम करण्याची लक्ष लागत म्हणजे किती आपल्याला. म्हणजे कोणी असं म्हणलं की उद्या 6 वाजता उठून शूटिंग करायचं, असं होतं ते. पण नो, गोवा हॅज ऑलवेज बीन काइंड. आय लव्ह गोवा, आय लव्ह गोवन्स. आणि गोव्यात एक अशी जादू आहे ना की अख्ख्या जगाला वाटतं की आपण गोवनकर आहोत. अख्ख्या जगाला वाटतं की गोवा मैं उधर का, असं एक वाटतं त्यांना. पण आपल्याला गोव्यामध्ये कामासंदर्भात यायला चांगलं आवडतं की जास्त आवडतं की हॉलिडेसाठी? खरं तर अशा फेस्टिवलसाठी, कारण मग कामही होतं आणि मग रिलॅक्सही होतं. पण आता 3 दिवस इथे फेस्टिवलच्या संदर्भात आले आहेत, कुठे जास्त जाणं झालं आपलं? कुठे गेलेत ह्या दोन्ही? खरं तर फेस्टिवलनी काही मला सोडलं नाही एवढं दिवसभरात, कारण इतकं ऑडियन्स आहे आणि इतकं इंटरॅक्ट करायला मिळत आहे, एस्पेशली फॉर जून, कारण ती लॉकडाऊनमध्ये OTT वरती डायरेक्टली आली. वी नेव्हर गॉट टू इंटरॅक्ट विथ दी ऑडियन्सेस. आणि इफीमध्ये आमचं प्रीमियर झालं होतं ते इंडियन, तेव्हा आम्हाला ते इंटरॅक्शन मिळालं होतं. पण अशी गर्दी आम्हाला कधी आता मिळेल असं माहीत नाही, त्यामुळे मी सुद्धा या परिसरातनं बाहेर नाही गेलो खरं, विच इज फाईन. रात्री हो जेवायला कोकणी कॅन्टीन आहे, बोंबील आहे, फिशरमॅन्स वॉफ आहे. परवा जरा ॲडव्हेंचरस झालो, तो बागाला गेलो रात्री. पण सकाळी उठून परत चला आपल्याला कामाला जायचं, असं चालू आहे. पण आय एम लव्हिंग इट. पण खरं म्हटलं तर गोव्यात आल्यानंतर काम सांगणं म्हणजे स्वतःसाठी काहीतरी, म्हणजे जो कोणी काम सांगतो त्याला जरा वाईट वाटायला पाहिजे, अरे गोव्यामध्ये आले तरी कामं सांगायला पाहिजे. गोव्यामध्ये जे प्रेक्षक असतात ते भरपूर सुजाण असतात असं म्हणतात, आणि तुम्ही पण आता इंटरॅक्शन केलंय, ते लोक तोंडावरती सांगतात हा हे बरं झालंय, समजा हे काही चुकलंय, वाईट वाटलंय तर ते पण सांगतात. सगळ्यात जास्त चांगला कॉमेंट तुम्हाला आलेला गोव्यामध्ये ह्या चित्रपट महोत्सवात कुठला होता? तर काल पहिला आमचा स्क्रीनिंग झाला आणि त्यानंतर मी स्क्रीनिंग झाल्यावर त्यांना सांगितलं की उद्या पण आहे इथे 12:30 वाजता, तर प्लीज सांगा. तर सगळे ओरडून हो सांगणार. आणि आज हाऊसफुल होता. त्यातलं काही लोक दुसऱ्यांदा आले बघायला. तर ह्याच्यापेक्षा काय आता, व्हॉट कॅन वन एक्सपेक्ट अँड वॉन्ट इन लाईफ? नथिंग. ह्या फिल्मच्या नंतर नॅशनल अवॉर्ड आणि एवढं सगळं जर्नी ह्या फिल्म नंतर झाली आहे, कसं वाटतं? म्हणजे जेव्हा शूटिंग चालू होती तेव्हा असं काही वाटलं होतं? तेव्हा शूटिंग करताना कधीच काहीच वाटत नाही, कारण तेव्हा फक्त आजच्या दिवसात एवढं शूटिंग संपवायचं आपल्याला, एवढंच असतं. आपण वेगळ्या एका दुनियेत असतो. ते सिनेमा संपल्यानंतर एक काही टेस्ट स्क्रीनिंग्स करतो, लोक कसं काय पोचतंय, कसं त्याच्यावर ही फिल्म मार्केट कसं केलं पाहिजे. आणि त्यात पॅन्डेमिक, पण तरीही न्यूयॉर्कला आमची फिल्म गेली, पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये, इथे इफीला पण होती, आणि OTT वरती आली, ती चालली, आम्हाला इतकं क्रिटिकल अक्लेम मिळालं, आणि मग नॅशनल अवॉर्ड, आणि आत्ता गोवा मराठी फिल्म फेस्टिवल. तर असं मला वाटतंय की माझ्या आयुष्यातलं हा पहिला असा संपूर्ण असा एक्सपिरियन्स आहे की फुल सर्कल झालेलं आहे. असं नाहीतर कुठल्याच सिनेमाच्या बाबतीत इतकं हे नाही झालंय की नाहीतर एक काही ना काहीतरी राहतच. म्हणजे आयदर रिलीज झाली आणि ती फ्लॉप जाते, मग नंतर ती TV वर येते आणि ती हिट होते, किंवा मग ते नाही चालत आणि अवॉर्ड्स मिळत, किंवा काहीच नाही होत.
पण हे इतकं छान फुल सर्कल झालंय आणि गोव्यावरनं सुरू होऊन इकडनं दर्शन घेऊन परत आता वी कॅन ऑल मूव्ह अहेड नाव. आय कॅन लीव्ह जून अँड से की आता चला पुढे काय करायचं बघूया. आता काय आहे नवीन प्रोजेक्ट? हो, एक धारावी बँक नावाची माझी एक हिंदी सिरीज आहे. MX प्लेअरवरती आता येईल सप्टेंबर ऑक्टोबर. मी, सुनील शेट्टी, विवेक ओबरॉय, असं लुक कॅनी, सोनाली कुलकर्णी सिनियर, असे आम्ही सगळे आहोत त्यात. पण पुढच्या वर्षी परत आणखीन एक नवीन फिल्म बघायला मिळायला पाहिजे आम्हाला फॉर मराठी फिल्म फेस्टिवल. नक्की मी प्रयत्न नक्कीच करणार. थँक्यू सिद्धार्थ, थँक्यू फॉर बिंग इट. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. 13व्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवात आपणा सर्वांचं स्वागत. 2 वर्षांच्या मध्यंतरानंतर यंदा 5 ते 7 ऑगस्ट या कालावधीत 13वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव आयोजित केला गेला. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्या हस्ते महोत्सवाचा शुभारंभ झाला. अशोक सराफ म्हणजेच अशोक मामा यांना कृतज्ञता पुरस्काराने गौरवान्वित केले. 3 दिवस दर्जेदार चित्रपटांची मेजवानी चित्रपट रसिकासाठी महोत्सवात मांडलेली होती. आज महोत्सवाचा समारोप होतोय आणि या समारंभासाठी प्रमुख पाहुणे या नात्याने उपस्थित आहेत गोवा राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री निलेश काब्राल. त्यांचं स्वागत करूया. आज महोत्सवाचा समारोप होत असताना पिल्लू बॅचलर चित्रपटाचा प्रीमियर होत आहे. चित्रपटाचे कास्ट अँड क्रू सभागृहात प्रवेश करीत आहेत. प्रचंड टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. महोत्सवाचे आयोजक संजय शेट्टी यांना विनंती करते की त्यांनी समारंभाचे प्रमुख पाहुणे मंत्री श्री निलेश काब्राल यांना व्यासपीठावर घेऊन यावं. श्रीपाद शेटे यांना विनंती करते की त्यांनी मंत्री काब्राल यांचं पुष्पगुच्छ प्रदान करून स्वागत करावं. प्रमुख पाहुणे निलेश काब्राल यांना विनंती आहे की त्यांनी पिल्लू बॅचलर चित्रपटाच्या टीमचं पुष्पगुच्छ प्रदान करून स्वागत करावं. चित्रपटाचे दिग्दर्शक तानाजी घाडगे, निर्माते सुनील पाथारे, निर्माते अभिजित देशपांडे, मुकेश पाटील, कार्यकारी निर्माते विशाल कुलकर्णी, ज्येष्ठ अभिनेते मोहन आगाशे, पार्थ भालेराव, सायली संजीव, आणि शशांक शिंदे. पिल्लू बॅचलर या चित्रपटाचा प्रीमियर आज होत आहे. मंत्री श्री निलेश काब्राल यांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करून चित्रपटाची सुरुवात करावी. पिल्लू बॅचलर चित्रपटाचा शुभारंभ झालेला आहे. चित्रपटाला आमच्या खूप खूप शुभेच्छा. तीन दिवसांच्या या महोत्सवात 5 चित्रपटांचा प्रीमियर आणि 21 चित्रपट
रसिक प्रेक्षकांच्या भेटीला आले आणि तुम्ही सर्वांनी महोत्सवाला चित्रपटांना भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. तसेच चित्रपटाच्या निर्मात्यांनाही स्मृतिचिन्ह प्रदान करावे. सर्वांना नमस्कार. गुड इव्हनिंग. माझी 4थी-5वी वेळ आहे गोवा मराठी चित्रपट महोत्सवामध्ये येण्याची आणि जेव्हा जेव्हा इथे चित्रपट दाखवला जातो तेव्हा इथल्या प्रेक्षकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतो, खूप आनंद होतो. इथले प्रेक्षक खूप फिल्मला दाद देतात आणि फिल्म बघितल्यानंतर त्यांना जे काही गोष्टी त्यांना आवडल्या त्याच्याबद्दल भरभरून बोलतात. खूप बरं वाटतं काम केल्यानंतर. मी या फिल्म महोत्सवाचे आयोजक शेटे बंधू यांचा खूप आभारी आहे. तसं इथल्या सर्व प्रेक्षकांचाही खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. आमचे जे शेटे बंधू आहेत आणि गेले 13 वर्ष हा जो 13वा घातला आहे ते त्यामागे अथक परिश्रम आणि प्रेम अत्यंत पॅशनेटली ते करतात आणि त्यांनी म्हणजे पुण्यात किंवा महाराष्ट्रात होत नाही इतक्या उत्साहाने हा प्रोग्राम होतो. त्यामुळे आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मी त्यांचं आणि गोवा सरकारचं कौतुक करतो. धन्यवाद. A very good evening, good afternoon to all present for the premiere, and I wish all the directors who have made this film possible today, which we are going to watch, the actors, Dr. Sahib has just said that the Shettiar brothers are doing wonderfully well in Goa in organizing the Marathi Film Festival, and they are doing continuously for the last 13 years. I think they all deserve a very big hand. As Dr. has said. Today it would have been the 15th festival. Unfortunately, 2 years there was pandemic and they could not organize, and we know the whole industry has been suffering. But I think with all your wonderful well wishes, especially the directors, the film producers, the film actresses, the film actors who have been immensely supporting Vincent World for organizing this festival, I thank each and every one of you, and I thank you to come to Goa for taking this as a prestigious film awards and film releasing new films in Goa. And I hope Phillu Bachelor, if I pronounce it correctly, will do it well today. And I hope the entire cast and the directors, whatever wanted to bring to the people's forefront, will achieve their goals. Thank you. God bless you. Thank you. सो गोवा मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये पहिल्यांदी प्रीमियर होतो आहे पिल्लू यावर्षी आणि खूप कमाल एक्सपिरियन्स होता फिल्मचा पण आणि फेस्टिवलचा पण खूप छान एक्सपिरियन्स आहे. सो आम्हाला खूप छान वाटतं की इतक्या चांगल्या आणि प्रतिष्ठित फेस्टिवलमध्ये आमचा सिनेमा ओपन होतो. सो ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी पण. सो पिल्लू आता लवकरच प्रेक्षकांसमोर पण येईलच, पण खूप छान एक्सपिरियन्स होता. खूप सिनियर ॲक्टर्स ह्याच्यामध्ये होते या सिनेमामध्ये आणि तानाजी घाडगे डिरेक्टर आहेत ज्यांच्याबरोबर आधी बसता ही फिल्म केलेली मी, आणि सुनील फडतरे जे आमचे प्रोड्युसर आहेत. सो त्यांच्याबरोबर पण मी आधी काम केलं 1-2दा. सो खूप आपली लोकं असल्यामुळे असं छान एक जमून आलं आणि लोकांनाही होपफुली ते तेवढंच आवडेल. सिनियर कलाकारसुद्धा आहेत या पिक्चरमध्ये, तुझा आणि त्यांचा एक्सपिरियन्स कसा, त्यांच्यासोबतचा एक्सपिरियन्स कसा आहे? खूप छान होता. म्हणजे त्यात थोडंसं दडपण असतं, पण म्हणजे त्यांचा मोठेपणा आहे की ते त्यांनी सगळं दिमाग जाणून दिलं नाही. म्हणजे मोहन आकाश सर असतील किंवा शशांक शेंडे सर असतील, मालपेकर मॅडम असतील. सो त्यांनी खूप सांभाळून करून घेतलं आणि त्यामुळे त्याचं प्लेआउट पण खूप छान झालं की कुठेही प्रेशर जाणवलं नाही आणि ते म्हणजे फ्रीली सगळ्यांनाच करता आलं जसं त्यांना करायचं आहे ते. सो ते खूप छान टर्नआउट झालं जे आता बघायला मिळेल आपल्याला.
पहिल्यांदाच तुम्ही गोव्यात आलात का चित्रपट महोत्सवासाठी, मराठी चित्रपट? हो, गोवा मराठी फिल्म फेस्टिवलसाठी मी पहिल्यांदी गोव्यात आलो. अच्छा अच्छा. आता यावेळेस इफ्फी पण येणार आहे. हो. त्यावेळेस तुमचा चित्रपट असणार आहे काय माहीत नाही, होपफुली असेल. मागच्या इफ्फीला आमचा बसता होता तेव्हा आलेलो. यावेळी पण इफ्फीला असेल तर नक्कीच येईन. गोव्याबद्दल काय सांगता? गोवा आवडतंच मला. आमची वर्षातनं एक ट्रिप ठरलेली असते मित्रांची इकडे यायची. पण आता सगळ्यात आमचा म्हणजे इंडस्ट्रीतल्या मित्रांबरोबर अजून मजा येते, कारण सगळे चर्चा पण त्याच आपल्या आजूबाजूला चाललेल्या असतात. सिनेमे 2-3 दिवस छान बघायला मिळतात. सो आणि प्लस इथलं सगळ्यात जास्त मला आवडतं ते खाणं इथलं. सो त्यामुळे खूप मजा येते. सो एन्जॉय करतो मी सगळ्याच. पिल्लू सोडून आणि कुठला प्रोजेक्ट आहे का? आत्ता सप्टेंबरमध्ये बॉईज 3 रिलीज होतो आहे 16 सप्टेंबरला. आणि त्याच्यानंतर पण बांबू नावाचा एक प्रोजेक्ट आहे ज्याची डेट होईल लवकरच डिक्लेअर. पण हल्ली काय आलं, लॉकडाऊनमुळे OTT प्लॅटफॉर्मला जरा जास्त आहे. तुझं काय मत आहे? OTT प्लॅटफॉर्म चांगला आहे का थिएटर बघणं पसंत करतात? मला वाटतं कंटेंटवर डिपेंडंट आहे की जो म्हणजे एक कंटेंटचा प्रकार असो सिनेमासाठी बनला आहे आणि एक प्रकारे जो OTTसाठी आहे. सो मला वाटतं हे आतले जे टेक्निकल लोक त्यांनी खूप थोडं सहकार्य करायला हवं अशा बाबतीत की सिनेमे हल्ली असं होतं खूप की ह्या शुक्रवारी समजा सिनेमा रिलीज झाला तर तो हार्डली पुढच्या म्हणजे 4 ते 5 आठवड्यात तो OTTवर येतो. सो मला वाटतं ती गॅप जर वाढली म्हणजे मिनिमम 3-4 महिन्यांच्या गॅपनी जर तो OTTवर आला तर थिएटरला लवकर आणि जास्त येतील लोक. OTTवर खूप लवकर आल्यामुळे तो होतं की अरे अच्छा आला आहे का, OTTवर आल्यावर बघूयात. तर तो इतक्या लवकर येतो त्यामुळे ते एक्साइटमेंट एवढी राहत नाही थिएटरसाठीची. सो तो गॅप जरासा वाढला पाहिजे असं मला पर्सनली वाटतं. तुझे एक पिक्चरमध्ये असं आहे तुझे रोल आहेत ते फ्री किंवा रावडी टाईप असं म्हणजे बिंदास कॅटेगरीचा. हां. सो सिरियस रोल तुला करायला आवडत नाही का किंवा? नाही मला आवडतं करायला, खरं तर खूप आवडतं. पण आता झालं असं की मध्ये पण मी एक केलेली फिल्म गजेंद्र अहिरे सरांबरोबर. त्याच्या सुनील फडतरेच होते तेव्हा पण, सुनील फडतरे सर. सो ती नेमकी यायची राहिली अजून. सो त्यात पण एक खूप छान सेन्सिबल सिरियस रोल आहे. आणि अगेन तुम्ही आता पिल्लू पण बघाल. सो पिल्लूमध्ये पण असं एक वेगळी साईड बघायला मिळेल, थोडा सेन्सिबल आणि बराच सिरियस नाही म्हणणार मी, पण सेन्सिबल कॅरेक्टर आहे ते बरंच. राजेश आणि सायनाथ तुम्ही कानला गेले, तू काल कलकत्त्यावरून आला, इतक्या गाजाबाजाने स्वागत झालं का तिकडे तुमचं? नाही, तिथे कलकत्तामध्ये एकलाच गेलो रे. तिथे फक्त गोव्यामध्ये ऑफकोर्स बॉम्ब जास्त आहे आणि आपली माणसं आहेत आणि आम्ही थांबलेलो. म्हटलं आपल्या माणसांमध्ये हा चित्रपट बसून बघावा आणि एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये पडद्यावर, कारण काय ह्याचं जे टेक्निकलिटीज म्हणजे जसं साऊंड डिझायनिंग आहे विश्वजित चॅटर्जी यांनी केलं आहे. आता विश्वजित चॅटर्जी म्हणजे पद्मावती, बाजीराव मस्तानी, पिकू, 3 इडियट, रनवे, ब्रह्मास्त्र ह्या फिल्मला साऊंड डिझायनिंग देतात आणि त्यांना जे अप्रोच त्यांना दाखवलं आहे की आमच्या 10 मिनिटाच्या फिल्मला तुम्ही साऊंड डिझायनिंग कराल का? तर त्यांनी फिल्म बघितली, ती म्हणाली फिल्म चांगली गेली आहे, आय विल डू इट. कारण का अशी माणसं ते कम विथ देअर नेम आणि उगीचच कुठलाही प्रोजेक्ट हातात घेत नाही जोपर्यंत दे आर नॉट शुअर अबाउट. पण हे आवडलं त्यांना म्हणून ते केलं. ऑफकोर्स कलर करेक्शन 2दा केरला अवॉर्ड जे मिळालेले आहेत जीजू प्रभाकर त्याने केलं आहे. सो ही ऑल्सो लाईक इट. ऑफकोर्स ती आमची सुरुवात होती की कळायला की फिल्म खरंच चांगली झाली असं वाटतं म्हणून. आता गाजाबाजाही तर आम्ही स्वागत केलं तुमचं, पण फॉर्मली तुमचं स्वागत करायला दिग्दर्शक सायनाथ उसळेकर, निर्माता राजेश शेडणेकर, निर्माता, ऍक्टर आणि एक्स क्रिकेटर असं म्हणता येईल. तसंच व्यंकटेश पण आहे, श्रवण पण आहे आपल्याबरोबर आणि सिनेमॅटोग्राफर अमय सिने पुरस्कार. या सगळ्यांचं स्वागत आहे. आता जसं तुम्हाला सांगितलं की हा चित्रपट सगळ्यात पहिल्यांदा गोव्यामध्ये इथे गोवा मराठी चित्रपट महोत्सव दाखवण्यात येणार आहे. तर तसं म्हणतात की सगळ्यात चांगल्या म्हणजे शुभ कार्याची सुरुवात
ही पण प्रज्वलनाने करायला पाहिजे. चित्रपट ह्या फेस्टिवलमध्ये होतोय. विन्सन वर्ल्ड हे आमचे घरचेच लोक आहेत म्हणून हा आनंद आणखी जास्त आहे. थँक्यू श्रीपाद, संजय and the team. Thank you so much. Thank you. Now let's please light the lamp. हा चित्रपट जसं मी तुम्हाला सांगितलं जे काही लोक आता आले असतील त्यांना की काल फिल्म फेस्टिवलला जो शॉर्ट फिल्म कॉर्नर असतो त्याच्यात या फिल्मचं सिलेक्शन झालं होतं. पहिला गोवा चित्रपट आहे जो कानला गेला होता. तसंच काल रात्री पण यांना एक अवॉर्ड मिळाला कलकत्तामध्ये साऊथ एशियन शॉर्ट फिल्म फेस्टिवलमध्ये. बँगलोरला पण होता, कॅनडाला पण गेला आणि आज आपण इथे जमलो आहे हा चित्रपट बघायला. 10 मिनिटाची शॉर्ट फिल्म आहे पण त्या 10 मिनिटात खूप काही म्हणतात. फॉर्मली या चित्रपटाचं उद्घाटन म्हणावं लागेल झालेलं आहे. तिला टाळ्या. आणि तसंच प्रोड्युसर राजेश पेडीकर यांना. Thanks to Goa Marathi Film Festival. To start with, when I speak about this short film, I want to mention that this film was only done because this kind of team was there with me. And everyone says this because it's nice to say this, but the fact is we made this film in 60 hours. We wrote, we conceptualized the film, we shot the film, and we edited the film and submitted the film in 60 hours. And it was only possible because the people who are standing here, including Sobita, everyone came on board just for their love of cinema. Post that, Raju sir came on board. He appreciated the film. We need visionary producers like him who can own up to such small films and to nurture young filmmakers like me. And after that, like taking the film to someone like Vishwajit Chatterjee, someone like Liju Prabhakar, and then the film going to places is something that is secondary. But the support of someone like people who are standing across me is something that matters, and that is what is important. So I want to thank them. That's it. The genesis of it lies in a very minuscule thought which I had, that when two people interact, it is not an interaction between just two people who have two names. It is an interaction between two cultures, two societies, two backgrounds which they come from. And this is how human relations function all over the world, across all borders. So the genesis of the film lies there, in a sense, basically how human relations function at any level. But then to base it in Goa, or to base it in where I come from, this is my projection of it. So it is as simple as that, or it is the origin of the film lies in that thought. तुमका हे नाव खंयच्यान सुचले वागरो आणि कित्याक तुमी तें नाव दिलें? वागरो कोंकणी उलयल्यार इट्स ओके. या कोंकणी मराठी. सो जेन्ना म्हणजे नाव आमी जेन्ना डिसायड करताले तेन्ना वी वर डिस्कसिंग मेनी नेम्स. सो दिस वन नेम क्रॉप्ड अप. सो समज म्हणजे कोणी म्हाका सांगलें की हें लोकांक कळचें ना, लोक हो क्वेश्चन विचारतले की हेजो मिनींग कितें. आय सेड दिस इज अ गुड इनफ रिजन टू कीप द नेम. In a sense, it is a place where this community is made to do animal sacrifice. So at least because of the film, tomorrow you'll locate that community wherever you go. At least you will try to find out what is the meaning, what is the state, where they are, and what they are doing.
So that was the sole purpose. We stuck to Vagro, and whenever this inquiry comes up, the only reaction that I have is, please find it on your own, and you will get it for sure because it's around you. This film was shot in Surla near Sakri, which is Shravan's village, and all the beautiful scenery that you see and all the beautiful locations that you see are solely in that village, and we shot it over 2 days, like one evening and one morning. So that's it, like it was shot in Surla Sakri. As a creative person, as an actor किंवा as a producer थोडा स्वार्थी असतो. म्हणजे स्वार्थी इन दिस सेन्स की कुठली चांगली गोष्ट दिसली की येस दॅट इज इट अँड ती आपल्याकडे यावी किंवा आय शुड बी पार्ट ऑफ इट और आय शुड प्रमोट इट और समथिंग लाईक दॅट. आता ही जी फिल्म झाली ती मडगावला रवींद्र भवनमध्ये कॉम्पिटिशनला होती अँड देयर वर 3 जजेस. सो आय वॉज वन ऑफ द जज. आणि जेव्हा ही फिल्म बघितली तेव्हा वाटलं की आय थिंक आय शुड टेक दिस ऑन माय बॅनर अँड विच कॅन हॅज मोर फेनस त्याच्यामध्ये यावं की ही नंतर कुठेतरी पुढे डेफिनेटली जाणार अँड फेस्टिवलला, इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला, बिकॉज त्याचा जो क्रिएटिव्ह कॉन्टेंट, त्याची लँग्वेज, त्याचं ग्रामर जे आपण म्हणतो, इट्स व्हेरी नाईस. मुद्दामून आम्ही म्हणजे वी वेर ऑल्सो इगर, आय हॅव सीन इट, बट वी वेर इगर टू शो पीपल की या मोठ्या पडद्यावर की ह्याचा साऊंड जो आहे, म्हणजे बारीक बारीक तुम्ही सुरुवातीला जे बघितलं असणार ड्रॉइंग काढताना घराचं त्याचे साऊंड, नंतर जेव्हा कोंबडा कापतो त्याच्यानंतर ते एक माशी कशी असा आवाज एक आहे तो. There are small things which sound people have designed, and of course actors were very natural, and Shravan and Sobita, they're very good. Camera was fantastic. Music मला एकदम apt वाटलं, nothing sound, nothing more or less, and edit has a it is I felt that this is a film for to go for International Film Festival. So then I told him that can I take this on the banner. Of course, if I'm taking under my banner, then it will be I'll be having more involvement about some more people who will take this film much further. So त्याच्यामुळे of course basically Sainath is very talented, and he knows his subject well, and lot of world cinema he has seen. So त्याच्यामुळे त्याचा जो एक्सपिरियन्स किंवा त्याचा जो एक मॅच्युरिटी लागते जी ती या वयातच त्याला आलेली आहे. अँड आम्ही फिल्म फेस्टिवलला होतो कान्समध्ये. So we met a lot of critics and juries, several juries, and of course some of the juries in India, they had seen this film, and त्यांनी सांगितलं की this boy is going to go quite ahead. म्हणजे हा पुढे जाईल. ओके, फक्त त्याला सांगितलेलं, त्या समोरच सांगितलेलं, फक्त कारण का त्यांनी खूपशी लोक अशी बघितली आहे, फक्त डोकं फक्त जागेवर ठेवलं पाहिजे. म्हणजे आपण कोकणीत म्हणतो डोकली सुटून जाईना. पण ऑफकोर्स नोईंग साईनाथ आणि ऑफकोर्स तकली जाग्यार दवरपाक म्हणटा ना, त्याची आई आहेच आणि आम्ही सगळं आहोत. So that is the best part of the entire process of the film. So I really enjoyed this, and of course म्हणून मी आता see making film is not enough. Promoting the film is more important. कोणीतरी बघितली पाहिजे म्हणून we don't leave any good festivals. आता शॉर्ट फिल्म जेव्हा करतो, कोणी इन्व्हेस्ट करतो,
you don't expect any money back because you don't have a money back, त्याच्यामध्ये म्हणजे looking at the investment आम्ही करतो ती. तर तरी सुद्धा let's put this because every international film festival ची fees असते around 3,500-4,000 अशी असते and we have to keep on sending to festivals not relying म्हणजे की नाही ह्या फेस्टिवलला माझी होणारच असं ओव्हर कॉन्फिडन्स आम्ही घेऊन चालत नाही. लकीली मेजर फिल्म फेस्टिवल आम्ही क्लिअर करत आहोत. वी आर मीटिंग क्रिटिक्स, वी आर सेंडिंग दिस टू क्रिटिक्स, सेव्हरल सो जेणेकरून ते बघतील आणि ते विल समटाइम्स दे आर द क्युरेटर्स ऑफ सर्टन फिल्म फेस्टिवल जे असतात सो दे विल ऑल्सो पुश दिस अहेड. सो आय फील 50% always is filmmaking and 50% is promotion of the film. नाहीतर ती nobody watches it असं असतं ते. आणि माझा प्रश्न असा की ह्या फिल्माचे जे कथाबीज आसा संकल्पना आसा ती कशी येता? हांवें तेच पयलो प्रश्न तांणी तोच विचारलो की जेन्ना दोन नांवाचे जेन्ना मनीस मेळटा तेन्ना ते फक्त त्या लेवलाचेर म्हणजे वेन दे इंटरॅक्ट तेन्ना ते त्याच लेवलाचेर मेळना. त्यांच्या फाटल्यान जो समाज आसा, त्यांच्या फाटल्यान जो तांचो बॅकग्रावंड आसा, त्यांच्या फाटल्यान जो गांव आसा, तांच्या फाटल्यान म्हणजे तांचो इकॉनॉमीक हें आसा, स्टेटस आसा, ते सगळे घेवन आमी इंटरॅक्ट करता. सो ह्युमन रिलेशन्स कशे फंक्शन करता ह्या म्हणजे हो खूब इंटरेस्टिंग हें दिसलो म्हाका थॉट. सो फिल्माची सुरवात थॉट प्रोसेस ऑफ द फिल्म हांगासरल्यान कथाबीज हें म्हणपाक जाता. तुमी जर त्या म्हणजे स्पेशली बांयचो सीन पळयलो तुमी दोन पर्स्पेक्टीव तुमकां मेळटा की सोबिताचो जो कॅरेक्टर आसा तो जमनीच्या वाटेन फेस करून आसा आनी श्रवणाचो जो कॅरेक्टर आसा तो उदकाच्या वाटेन फेस करून आसा. पळय हे सगळे ह्यो ज्यो सगळ्यो म्हणजे हे कंपोजिशन जे आसा ते बाय डिफॉल्ट जायना. जर तुमकां तो विज्युअल ग्रामर आपल्या स्टोरीन हाडपाक जाय जाल्यार तुमकां हे सगळे म्हणजे तुमकां हे ठरोवचें पडटा. आनी जर तो थॉट प्रोसेस तुमचो फिक्स्ड आसा म्हणजे आनी स्ट्रॉंग आसा तुमचो बिलीफ जर तातूंत जाल्यार तुमी त्या म्हणजे बेसिकली त्या बायेच्या सिनाचेर सगळ्यो लायन्स पळया तांच्यो जेन्ना फुलाच्या बद्दल ती उलयता की ते म्हणटा की ताजी तूं मुळां विसर आनी तें कितलें सुंदर दिसता तें पळय. म्हणजे मूळ कितलें घाण आसूं समाजाचें पूण सुपरफिशियल लेवलाचेर जें आमी म्हणजे कितें म्हणटा शुगर कोटींग करता तें पळय अशें तें सजेस्ट करता. सो इट इज नॉट अ युनिलेटरल म्हणजे एकूच ताका एक प्रभाव ना, ताका लेयर्स आसा आनी ते स्वता आमी सोदपाची गरज आसा. म्हणजे ताका हांव उलोवन डिफायन करपाक सोदना. बाकीच्या कडल्यान आमी मातशें जाणून घेवया की तांचे बॅकग्रावंड कितें आहा. यू प्लेड द लीड रोल, डू यू एक्ट अ लॉट, थिएटर केलें, कितें मातशें तुमी तुमचें बॅकग्रावंड कितें जाता? आफ्टर 12th हांवें कला अकॅडमी स्कूल ऑफ ड्रामान 1 वर्स हांवें सर्टिफिकेट कोर्स केलो आनी तेच्या उपरांत हांवें 3 वर्सां ग्रॅज्युएशन कोर्स केलो BA इन थिएटर फ्रॉम पुणे युनिवर्सिटी ललित कला केंद्र. आनी तेच्या उपरांत आतां हांव फ्रिलान्सींग हितूनूच करता एज अ एक्टर म्हणून फूल टायम हितूनूच आसता. जेन्ना हे फिल्म आमी बरयताले म्हणजे आमी सगळे एकीच कडेन आसले 60 ऑर फिल्म मेकींग जेन्ना थीम मेळयता आमी सगळे एका जाग्यार आसले. सो एक्चुली त्या टायमार आमचें डिस्कशन खूब जाल्लें आनी त्या टायमार त्या प्रोसेसान आसल्या कारणान तो रूल अंडरस्टँड करपाक किंवा इनपूट दिवपाक हें करपाक तेन्ना खूब मदत जाली. सो तेन्नाच जेन्ना डेवलप जालें तेन्नाच लोकेशन्स येवपाक लागल्यो. सो हांवें म्हाजेच कांय गांवांतले तेका लोकेशन सगळे तेच्या उपरांत मागीर तो बॅकग्रावंड आमकां आनीक कोरीव काम करपाक तेका खूब हेल्प जाली. सो त्याच टायमार जी प्रोसेस घडटा तितून एक्चुली खूब इंट्रस्टींग आसता. म्हजें नांव सोबिता कुडतरकर. हांव गोंयचें आनी हांवें कांय कोंकणी फिल्मांनी काम केलां आनी कांय शॉर्ट फिल्म्स, सॉंग्स आनी नाटकांनी काम केलां आनी होच म्हजो इंट्रस्ट आनीक कामां करत रावतले सोदान आसा ऑपॉर्च्युनिटीजच्या. हे फिल्म म्हज्या खातीर भरपूर स्पेशल कित्याक तर आमी 60 इयर्स फिल्म कॉन्टेस्ट खातीर हे फिल्म केल्ले. खूब घाई गडबड आसता तातूंत 60 इयर्स पुरवनात पण खरें म्हळ्यार आमी हे फिल्म 5 वरांनी केलां पळोवपाक गेल्यार. पूण
जी बट तो प्रोसेस वॉज सो ब्युटिफूल. त्या हितून आमची खूप बॉन्डिंग जाले आणि ताज्या खातीर इट वॉज ॲट ईज म्हणून आमी ते त्याच ब्युटीन वी कूड परफॉर्म आय थिंक. आणि ती स्टोरी अँड तातूंतलो तो फ्लो ताच्या खातीर खूप विचार करपाक वा कॅरेक्टराचेर काम करपाक वेळ मेळ्ळो ना. पूण जे कितें त्या प्रोसेसान जशें श्रवण म्हणटालो ते येत रावले स्पॉन्टेनियसली अँड इट वॉज व्हेरी ब्युटिफूल टू वर्क विथ दीस टीम. अँड आमी आनीकूय काम करतली खूप फुडें हाची आस्त. वेंकटेश, I'm guessing Venkatesh was the editor of the film. हॅलो, माझे नाव वेंकटेश पांडुरंग रत्नी. हांव एडिटर, हांव फ्रिलॅन्स डिझायन एडिट करता. जेन्ना साईनाथान म्हटलें की फिल्म करपा जाय तेन्ना आमी इतले चिंतूंक नासले की हांगा मेरेन पावतली. नाव दॅट वी आर स्टँडींग हियर, आय वॉन्ट टू थँक साईनाथ फॉर दीस ऑपॉर्च्युनिटी अँड ऑल द टीम. थँक्यू. माझे नाव अमेश सिमे पुरुषकर. म्हाका जेन्ना साईनाथान फिल्मा बद्दल सांगलें तेन्ना हांव रेडी आसलो की हांवें तें सांगलें हेच्या पयलीं खूब फिल्म्स केल्ली आहा. सो इट वॉज नायस वर्किंग विथ हिम अँड विथ द टीम. थँक्यू. एक प्राऊड मुमेंट आमच्या गोंयकारां खातीर. आनी फाटल्या दिसांनी एक प्रोग्राम आमी तुमच्या मुखार घेवन आयिल्ले, एक स्पेशल प्रोग्राम. आमचे गोंयचे एक अशे कलाकार जांच्यांनी गोंयचें नांव, भारताचें नांव एका उंचेल्या पावड्याचेर व्हरून दवरलां. येस, वागरो हे शॉर्ट फिल्म कान्स फेस्टिवलाक सिलेक्ट जाल्ले अँड पुराय गोंयचें नांव तांच्यांनी वयर काडिल्लें. प्राऊड आमकां फील दिसतलो. राजेश सर जे प्रोड्युसर आमच्या बरोबर आसात, डिरेक्टर आमच्या बरोबर आसा, तशेंच फूल क्रू, फूल एक्टर अँड एक्ट्रेस अँड जे बिहायंड द कॅमेरा आमी जे म्हणटा, जे सदांच आमकां कॅमेराच्या फुडल्यान दिश्टी पडना, ते सुद्दां सगळे आयज आमचे बरोबर आसा. कारण गोवा मराठी फिल्म फेस्टिवल सद्या चालू आसा आनी फर्स्ट टायम म्हाका दिसता गोंयान हे फिल्म पळोवपाक मेळ्ळा आफ्टर दॅट कॉम्पिटिशन. सो आयचो हो फील कसो आशिल्लो, कारण येदे व्हडल्या फेस्टिवलाक जेन्ना गोंयकारांच्या आपल्या भुंयेचेर आनी आपल्या भुंयेच्या लोकांच्या फुडल्यान इतली तोखणाय मेळटा, कशें दिसता सर? नक्कीच. म्हणजे हरशी नाल्या घर की मुर्गी दाल बराबर म्हणटा, पण ना, आमच्या बाबतीत म्हटलें ही सगळी म्हणजे सगळी पकवानां जाली. दाळ कशी जावना आमची. अँड वी आर व्हेरी हॅपी की लास्टाक व्हडल्या पडद्याचेर म्हणजे आतां आमी कान्साक वचून आयले किंवा सगळे जगभर आतां वचता. कोलकाता आतां कालूच आमकां गोल्डन अवॉर्ड मेळ्ळा द बेस्ट फिल्मचो, शॉर्ट फिल्म साऊथ एशियन फिल्म फेस्टिवलाचो. सो नेपाल, बांगलादेश सगळे कडल्यान फिल्म्स आयिल्ली आनी इट वॉज वेल अप्रिशिएटेड आनी ज्युरीन खूब तोखणाय केली ताजी. आनीक वो हांगा आतां आमी एक्चुली कालचो आशिल्लो तो इंडिया प्रिमियर म्हणून आशिल्लो. तो दीस इज द सेकंड टायम इन इंडिया इट इज गेटिंग शोकेस्ड. आतां सेकंड टायम हो. आनी घरच्या थिएटरान आनी घरच्या लोकां समोर हें जावप खूब आनंदाची गोश्ट आमकां. सर, टॅक्निकल गोश्टीचेर परत येतलो तुमचे कडेन. कशें दिसता तुका जेन्ना म्हाका दिसता अशा एका प्लॅटफॉर्माचेर जेन्ना लोक फुड्यांतल्यान येवन तोखणाय करतात, बरें जालें किंवा वायट जाल्यो सगळ्यो गोश्टी सांगतात, सगळ्यान बेस्ट कमेंट खंयचो आशिल्लो आयचे? ना, फर्स्ट ऑफ ऑल जेन्ना लोक ओपिनियन दिता, म्हणजे वेन यू रायट अ फिल्म ऑर वेन यू मेक अ फिल्म आनी वेन पीपल टॉक अबाउट इट बॅड ऑर गुड, तेन्ना एटलिस्ट एक तुमकां सॅटिस्फॅक्शन आसा की ताका रिसेप्शन आसा. पीपल आर एटलिस्ट इट इज नोट वर्दी. आनी आज वेन समवन आस्क मी की वॉट इज द मिनींग ऑफ वागरो, that is the most satisfying comment for me because there is a lot of scope of introspection in that question. And that is the real intention of the film ki you find out what is the meaning of Agro. So jenna गोंयान आमी आज फर्स्ट टायम दाखयता, म्हणजे पयलीं रवींद्र भवनान कॉम्पिटिशनाक इट वॉज देर, बट गोंयान आज आमी पोस्ट प्रोडक्शन करून मुंबय केरला पोस्ट प्रोडक्शन ताजेर काम करून वी आर शोईंग द फिल्म इन गोवा फॉर द फर्स्ट टायम. तेन्ना म्हणजे आतां आमी कॅनडा ओटावा फिल्म दाखयला, मेलबर्न दाखयला, बेंगलोर प्रिमियर आसा, प्लस साऊथ एशियन फिल्म फेस्टिवलाक दाखयला. तरी जेन्ना गोंयान आमी पिक्चर दाखयता देन इट इज लायक युअर होम ग्राउंड आनी द सॅटिस्फॅक्शन इज 10 times मोर एंड देन यू आर नॉट डिपेंडंट ऑन सबटायटल्स. पूण सर एक गोश्ट हाजेर विचारपाचो, तुमी एज अ क्रिकेटर म्हणून आमी होम ग्राउंडाचेर खेळपाक खूब सोंपें म्हणटा, पूण फिल्माच्या बाबतींत अशें ना. ना, पूण ह्या फिल्मा बाबतीत किंवा तुमचो अप्रोच आसता, म्हणजे म्हजो तरी अप्रोच असो आसा की कितेंय करत, खंयचीय फिल्म करत,
जाल्यार ती खंयच्याय ग्रावंडार चलतली आनी स्पेशली आमच्या लोकांक तर आवडूंकूच जाय बिकॉज आमच्या लोकांचो जो हें आसा आमी म्हणटात बॉलिंग आहा ती आमकां खबर आहा सो यू कॅन बॅट वेल ऑन दॅट म्हणून लोकांचो एक रस खबर आसा की इतलीं वर्सां आतां काम करता वी हॅव युअर ओन ऑडियन्स आसा आमचो तो लोकांक कितें आवडटा कितें ना सो त्या प्रमाणे ही जेन्ना फिल्म जाली तेन्ना अशें दिसलें की ही फिल्म डेफिनेटली लोकांक आवडटली आनी एप्रिशिएट जातली आनी मेन थींग इज आमकां आनी एक आसा की जेन्ना इंट्रॅक्शन जाता लोकांचें की अबाउट द फिल्म की बारीक बारीक गोश्टी समज कोण विचारता की हें कित्याक केलें हें कित्याक केलें हें कित्याक केलें तो आनंद चड आसता कित्याक तातूंत एक उजळणीय जाता स्वताची की हां बिकॉज एक तेंच आसत पण पॉयंट ऑफ व्यू कदाचित वेगळो आसत त्याच गजालीचो तो एक पॉयंट ऑफ व्यू नवीन केन्ना केन्ना स्वताकूच कळटा की येस दीस इज अनदर पॉयंट ऑफ व्यू सो त्या प्रमाणे इट वॉज व्हेरी सॅटिस्फायींग अँड व्हेरी हॅपी दॅट आमच्या लोकां समोर हो चित्रपट शॉर्ट फिल्म जाली ती म्हाका दिसता तितलीच तोखणाय करपाक जाय आमी एक्टर्सांची सोबिता आनी श्रवण आमच्या बरोबर आसा एक प्रश्न कारण आमी जेन्ना फूल लेंथ फिल्म म्हणटा तेन्ना खुबशे चान्सीस आसता तुजे एक्टींग स्किलाचे एक्टींग दाखोवपा खातीर बट जेन्ना शॉर्ट फिल्म्स म्हणटा खूब लिमिटेड टायम आसता खूब लिमिटेड फ्रेम्स लिमिटेड सेकंड्स आनी तातूंत सगळें दाखोवप आनी म्हाका दिसता नेमके ह्या फिल्माचे तुमच्या एक्सप्रेशनांतल्यान सगळे फ्रॉम दी फर्स्ट फ्रेम टू लास्ट फ्रेम ते सगळे दिसलात 60 hours आशिल्ले स्क्रिप्ट म्हाका दिसता तेन्नाच रेडी जाली तितल्याच टायमा भितर तुमकां ती स्टडी करपाकूय जाय आशिल्ली कितें आशिल्ले चॅलेंजीस एक्चुली एक एडवांटेज अशी जाली की स्क्रिप्ट डेवलप जातना हांव आमी पर्सनली एका जाग्यार आसले कित्याक जशें की टॉपीक मेळ्ळो काय आमकां काम सुरू करपाक जाय आसलें सो तुका तकलेन धरूनच बरयल्ली स्क्रिप्ट ना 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 डेवलप जातनाच आमी वांगडा असल्या कारणान सो प्रत्येकाचो इनपूट येतालो सो त्या हितूनच सगळ्यो गजाली आमकां म्हणजे एकामेकाक खबर आसली सो डेवलप करपाक तें मातशें चड इजी पडलें त्या बाबतींत सो जेन्ना हे सगळे तुवें जेन्ना फर्स्ट आतां आपल्याक हातूर मेन रोल करपाक जाय कितें आशिल्लो थॉट सगळ्यान एक्चुली सगळ्यान पयली गजाल म्हणजे ती खूब रश आसली आनी त्या टायमार जो एक रिलॅक्सेशन जावं आसता एक एक्टराक म्हणजे एक्टर म्हणून जे एक शांत तकली जाल्यार ती नासली सो तेवें मातशी एक स्ट्रगल जालीच कित्याक ते खूब गडबड बेगीन सकाळीं उठून सगळें हें करप रातची जेवना कांय ना सो हय तो एकूच स्ट्रगल आसलो बट म्हाका दिसता बाकीचे जे एनवायरमेंट सगळे आसले एकंदरीत टीम आनी एकंदरीत जे सगळे एनवायरमेंट आसले तितून खूब मदत जाली ते कॅरी करपाक सो हय ते तुका जेन्ना पयलीं जेन्ना प्रिमियर तुमचे फर्स्ट फिल्म कॉम्पिटिशनाक दाखयले तेन्ना कितें विचार आशिल्लो कान्साक पावतले किंवा बाकीच्या फेस्टिवलाक वयतले ऑब्वियसली ना आय मीन आमच्या खातीर ते जस्ट एक कॉम्पिटिशन आशिल्लें बट सर आनी साईनाथच्या एफर्ट्स खातीर ते खूब अशा प्लेसीचेर पावले थंय आमी आय थिंक अपेक्षा सुद्दां म्हणजे आमी वी डिडंट ड्रीम अबावट इट थंय पावतले म्हणून सो खूब वेगळोच फिलींग आसा ही तुजे आनी एक फिल्म म्हाका दिसता नॅशनल अवॉर्डूय मेळ्ळा फर्स्ट हय सोबिताक घेत जाल्यार म्हाका दिसता सर फिल्म नॅशनल अवॉर्ड तरी पावला पांयगुण बरो आसा हे सगळ्या प्रोड्युसरांनी आनी डायरेक्टरांनी नोट करचें की सोबिताक पिक्चरांक घेवप ताका अवॉर्ड मेळटाच आज संजे बरें फोन येवपाचें 60 hours टायम भरपूर कमी कारण पयलीं सगळो टायम म्हाका दिसता शूट करपाक आनी स्टोरी बरोवपाक वता कितलो टायम मेळिल्लो तुका एडीट करपाक आय थिंक अर्दो दीस आशिल्लो एडीट करपाक अर्दो दीस आय गेस पण जालें खरेंच अर्दो दीस जाल्लो हाफ डे सावंड डिझायन हाफ डे एडीट हाफ डे सावंड डिझायन नायस सो म्हाका आनी डिरेक्टराक वांगडा एक प्रश्न विचारपाक जाय एक 2 फ्रेम्स म्हाका 2 फ्रेम्स तुमचे खरेंच खूब आवडले एक तुमी बायचेर जे बसलेलो एक हे आसा आनी तातूंत तो फूल लास्टाक उडयता कितें आशिल्लें तें म्हाका कोणूय तुमी सांगूं शकता कितें आशिल्लें एक फूल ताणें म्हळें की एक रूट जे आसता ते पळोवं नाका फूल पळय आनी लास्टाक तें फूल काडून बायन उडोवप ह्या कंपोजिशना फाटल्यान नेमकें रिजन कितें आशिल्लें एक्चुअली कंपोजिशना फाटल्यान ऑर द सेंटेन्स इज व्हेरी ॲप्ट फॉर आर जोडी इन अ सेन्स हांवें जेन्ना शॉर्ट फिल्म्स करपाक सुरवात केली तेन्ना वी स्टार्टेड डुईंग देम टुगेदर so when you check our roots they start together but today everyone is just noticing the flowers but this journey my journey started with Amay so speaking about the composition of the flower
इन अ सेन्स ते म्हणजे ताजो क्रेडीट जो आसा फूल क्रेडीट म्हणजे त्या शॉटाचो फूल क्रेडीट गोज टू अमय बिकॉज ही हॅज शॉट इट हँड हेल्ड. ताणें ट्रायपॉड घेनासतना कसलेच एडिशनल इक्विपमेंट घेनासतना ही हॅज शॉट इट हँड हेल्ड एंड इट वॉज नॉट अ व्हेरी इजी प्लेस टू शूट. सो नेक्स्ट कंपोजिशन ताजो टेक्स्चर ताजे डिटेल्स ताणें सांगचे. बिकॉज 60 आवर्स जेन्ना म्हणटा तेन्ना तुका एक लिमिटेशन आसता की आपल्याक शॉर्ट्स सारके घेवपाक जाय कारण ते एडिटराकूय त्रास जावपाक जायना. सो हे जेन्ना शॉर्ट्स तूं कंपोजिशन फुलाचो आशिल्लो चिंतलेलें एक्चुअली आमी प्लॅनूच केल्लें की जे कितें करतले ते बेस्ट दिवन करतले म्हणून. सो आय गिव माय बेस्ट फॉर दॅट. एक लास्ट फ्रेम आसा आनी फर्स्ट फ्रेम एक हांव नको जे हांवें म्हाका जी दिसली ते सांगता. एक फर्स्ट फ्रेम इज घर ड्रॉ करता ती आनी लास्ट फ्रेम परत एकदा विथ फाटल्यांतल्यान फुडें एक घर आसा. सिमिलर कायंड ऑफ घर आशिल्लें ते एक्चुअली तो बस स्टॉप आसलो. अच्छा तो म्हणजे तातूंत रेफरन्सीस जे आसात ते म्हणजे वेन वी स्टार्ट द फिल्म तातूंत आमी अशा एका घराच्या ड्रॉइंगाच्यान सुरवात करता जें पेरिशेबल आसा. म्हणजे तें उदक समज लागलें जाल्यार तें मिटून म्हणजे ड्रॉइंग वता. आनी जर तुमी सोबिताचो कॅरेक्टर ज्या जाग्यार रावता इट इज अगेन अ डिस्ट्रॉयड हावस आनी एंडाक जें तुमकां घर दिसता इट इज अ फार ऑफ हावस. सो 3 वेगवेगळ्या प्रकारचे घर आनी 3 वेगवेगळ्या प्रकारच्या घरांक 3 वेगळ्या सिच्युएशनांनी 3 वेगळे मेटाफर्स. सो दॅट्स वॉट वी ट्रायड डुईंग अँड सब्जेक्ट टू द लोकेशन अँड गुड सिनेमॅटोग्राफी वी कूड अचीव इट. लोकेशन म्हाका दिसता तुमच्याच गांवान सुर्ला ह्या गांवान आनी गोंय आमचें इतलें सुंदर आसा तेज्या बद्दल आनी उलोवपाची गरज ना कारण आमी फक्त भायले सगळे शॉर्ट्स पळयतात भायले सगळ्यो गजाली पळयतात. बस इंटरलँड जर आमी पळयत जाल्यार म्हाका दिसता आनी खुबश्यो गजाली आमकां पळोवपाक मेळटल्यो जे आमचे भायले जे प्रोड्युसर्स ऑर लायन प्रोड्युसर्स आसा म्हाका दिसता तांच्यांनी हे घेवपाक जाय. सर थँक्यू व्हेरी मच. हांव चड टायम तुमचो घेना. आमी ह्यान पयलीं एक बऱ्या तरेन गजाली केल्ली आसा आनी म्हाका सराचो आयज अटार जर कित्या खातीर आयज ही म्हाका सांगा. काय ना म्हाका दिसता हालीं पणजेन बी उदक खूब भरता. हांव फकाणान म्हणटा की पणजेन भरता की केन्नाय भरले जाल्यार वयर उखल चलत राव. गरमी चड जाली तेन्नाय उखल ना म्हणून आतां कळटा ते लोक सावथाचे कित्याक हे वापरता. बट ऑफकोर्स जोक अपार्ट हे हालीं हांव सावथाच्या देवळांनी बी वता खुबशें आनी दीस आय फावंड समटायम्स व्हेरी व्हेरी कम्फर्टेबल and maybe also because it suits me now I think because height asa tajo to advantage हांव घेवपाक सोदता. and when I go to different festivals international film festivals you know कदाचित जेन्ना हें जेन्ना आसता म्हाका दिसता लोक चड सिरियस घेता दिसता. See as an actor I think of all these things and as a producer I have to think about everything. हो प्रश्न it is nothing म्हणजे स्पेशल अशें व्हडलें स्पेशल I feel comfortable. सावथान कितें प्रोजेक्ट बीन सुरू जावपाचो आसा? वेट एंड वॉच. थँक्यू सर. थँक्यू फॉर एंटायर टीम. तुमचे इतले बरे फिल्म आमकां पळोवपाक मेळ्ळे. देव बरें करूं. थँक्यू.